Savat, brought to you by BSC Textile Mall, Belgavi. Co-sponsored by Panchamrita Industries, Shri Ram Innovation, Shri Balaji Hardware Gallery, Sunil Textiles, Poddar Jewelers, and Prabhudesai Electronics. Biggest festive offers, buy one get one. इन सभी ऑफर्स में बेस्ट प्राइस मिलेगी, इसकी क्या गारंटी? सब गायब। इसीलिए बीएससी देता है लोएस्ट प्राइस गारंटी। अगर आप हमसे कम दाम में सेम कपड़ा कहीं और से खरीदते हैं, तो खरीदी हुई कीमत के फर्क की दुगनी धनराशि हमसे पाइए। बीएससी द टेक्सटाइल मॉल से खरीदिए अपनी पसंदीदा साड़ी, लेडीज वेयर, मेंस वेयर, किड्स वेयर और यहाँ तक की होम फर्निशिंग भी, और वो भी सबसे कम कीमत में। बीएससी द टेक्सटाइल मॉल, तिलकवाड़ी, बेलगावी। श्री गजाननाय श्री कामाक्षि माते श्री महामाये नमः। शिव शंभोचा अवतार, देव खंडोबा मल्हार। मार्तंड मार्तंड मल्हार, मार्तंड मार्तंड मल्हार, जय शिव मार्तंडा, जय शिव मार्तंडा। हाती घेऊन अखंड, जय शिव मार्तंडा, जय शिव मार्तंडा, जय शिव मार्तंडा। शिव शंभोचा अवतार, देव खंडोबा मल्हार। शिव शंभोचा अवतार, देव खंडोबा मल्हार, मल्हार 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 मल्हार, तुझ्या नामाचा जागर, मल्हार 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 मल्हार, तुझ्या नामाचा जागर। जय शिव मार्तंडा, जय शिव मार्तंडा, जय शिव मार्तंडा। देव भैरवाचा ऊची अवतार, देव भैरवाचा तुझी अवतार, उदळी तो देवा तुझाच भंडार, उधळी तो देवा तुझाच भंडार, करुणी तुझा जागर हो देवा, वाजवितो संबळ। करुणी तुझा जागर हो देवा, वाजवितो संबळ। बांधुनी गोंधळ नामाचा उधळीतो भंडार, बांधुनी गोंधळ नामाचा उधळीतो भंडार। आई बाणाई तुझ्या पायरीला, देवी माणसाई तुझ्या संगतीला। आई बाळाई तुझ्या पायरीला, देवी माळसाई तुझ्या संगतीला। वध करुणी मनी मल्हाचा, बैसला जे जुरी गडाला। वध करुणी मनी मल्हाचा, बैसला जेजुरी गडाला। तुझा डंका घुमे आज या भाई,
साईनाथ जगदीश माय बापा हे भगवंता साई गुरु माऊली भक्तांची सावली साई गुरु माऊली भक्ताची सावली साई गुरु माऊली भक्तांची सावली साई गुरु माऊली भक्ताची सावली भक्तवत्सल जय साई दीन दया घन जय साई भक्तवत्सला जय साई दीन दया घन जय साई साई अनादि साई अनंत साई अनादि साई अनंत साई तू अमुचा भगवंता साई तू अमुता भगवंत साई तू अमुता भगवंत हे साईनाथ नाथ जदाता हे साईनाथ नाथांच्या दाता सद्गुरु साई कृपावंत दाता सद्गुरु साई कृपावंत दाता साई समर्था सद्गुरुनाथा साई समर्था सद्गुरुनाथा गजर करा साई नामा गजर करा साई नामाचा साई अनादि साई अनंत साई अनादि साई अनंत दयावंता शिर्डीनाथा पावन झाले शिर्डीदास साई राम राम साई राम साई श्याम श्याम साई श्याम साई राम राम साई राम साई श्याम श्याम साई श्याम साई राम शिर्डीत जाचे लागतील पाया तो हा परब्रह्म श्री साईनाथ साई राम राम साई राम साई श्याम श्याम साई श्याम साई राम राम साई राम साई श्याम श्याम साई श्याम साई राम राम साई श्याम साई राम राम साई साईनाथ Biggest festive offers, buy one get one free. इन सभी ऑफर्स में बेस्ट प्राइस मिलेगी, इसकी क्या गारंटी? सब गायब। इसीलिए बीएससी देता है लोएस्ट प्राइस गारंटी। अगर आप हमसे कम दाम में सेम कपड़ा कहीं और से खरीदते हैं तो खरीदी हुई कीमत के फर्क की दुगनी धनराशि हमसे पाइए। बीएससी द टेक्सटाइल मॉल से खरीदिए अपनी पसंदीदा साड़ी, लेडीज वेयर, मेंस वेयर, किड्स वेयर और यहाँ तक की होम फर्निशिंग भी, और वो भी सबसे कम कीमत में। BSC द टेक्सटाइल मॉल, तिलकवाडी, बेलगावी। मॅडम, सुगंध तर इतलो बरो येता जाणा। थँक यू। टिफिना वांगडा त्यो न्यूट्रिशनाच्यो गुळयो दिवपाक विसरू नका हा। आता तो न्यूट्रिशनाच्यो गुळयो विसर, कित्याक? का या तांदळातूच सगळे न्यूट्रिशन मेळटले।
पंचामृता फोर्टिफाईड राईस हातूंत आयर्न, झिंक, फॉलिक ऍसिड, व्हिटॅमिन ए, बी सारकेले 9 मिनरल्स आसात. तर हे झाले नाही निरोगी आणि सुवादीक. तर पुराय पौष्टिक आहारा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस असल्यास पुरो. पुराय पोषणा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस. घराघरांनी पंचामृता. साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर. साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम, अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. Shukra Diamonds, Gold and Silver. नमो गणनाथाय शिवपुत्राय हेरंबा लंबोदर नमो नमः. श्री गजानन महाराज की जय. श्री कारेश्वर महाराज की जय. सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची. नुरवी पुरवी प्रेम, नुरवी पुरवी प्रेम. कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची. कंठी झळके माळ, कंठी झळके माळ. मुक्तावळाची जय देव, जय देव, जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे मान. कामना पुरती रत्न खचित वरा तुझ गौरी कुमारा, तुझ गौरी कुमारा. चंदनाची उटी, चंदनाची उटी. कुमकुम केशरा हिरे जरिता मुकुट धोबतो बरा, धोबतो बरा. ऋण जुणकी नुपुरे, ऋण जुणकी नुपुरे. चरणी गागरिया जय देव, जय देव, जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन. कामना पुरती लंबोदर पीतांबर बणीवर वंदना, बणीवर वंदना. सरळ सोंड वक्र, सरळ सोंड वक्र. तोंड त्रिनयना दासरा
भैरवा महाकाळ भैरवा महादेव महाभयंकर अवतारा जय जय काळ भैरवा शिव औषधू निराकार अवतार जय जय काळ भैरवा जय जय काळ भैरवा भूतनाथ महाकाळ भयंकर आरती ओवाळू कृपाळा काळ भैरवा जय जय काळ भैरवा कीट तांडव नृत्य करोनी क्रोधित झाला रे भैरवा शांत करा रे त्यासी शांत करा रे त्यासी अष्टभुज अवतार भयंकर रौद्र रूप गे शिव शंकर सकल जना तू तारिसी सत्वर भूत प्रेत नीनादिति हर हर भूत प्रेत नीनादिति हर हर जय जय काळ भैरवनाथा जय जय काळ भैरवनाथा जय जय काळ भैरवनाथा थर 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 ब्रह्मांड सारे थर थर ती तव क्रोधाने तर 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 ब्रह्मांड सारे तर तर ती तव क्रोधाने नर नारी किल्लर तव चरणी नर नारी किन्नर तव चरणी नर नारी किल्लर तव चरणी नर नारी किन्नर तव चरणी प्रार्थिती पडोनी लोटांगणी प्रार्थिती पडोनी लोटांगणी शांत व्हा भैरवा शांत व्हा शांत व्हा भैरवा शांत व्हा खड्ग घेऊनी भैरवाला कडक घेऊनी भैरवाला शक्ती शक्ती वीण रक्षायला
शक्ती विठरक्षाला काळ महाकाळ तो प्रगटला काळ महाकाळ तो प्रगटला पृथ्वी मातेचा उद्धार झाला पृथ्वी मातेचा उद्धार झाला उद्धार झाला उद्धार झाला जय जय काळ भैरवनाथा जय जय काळ भैरवनाथा जय जय काळ भैरवनाथा जय जय काळ भैरवनाथा महाकाळाय भैरवनाथाय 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 त्र्यंबकं सर्वेशं श्रीतेजं नमामि त्र्यंबकं सर्वेशं श्रीतेजं नमामि महाकाळाय भैरवनाथाय महाकाळाय भैरवनाथाय महाकाळाय भैरवनाथाय महाकाळाय महाकाळाय नाथाय एकशे 32 वर्षाची देदीप्यमान गौरवशाली रुपेरी परंपरा खास गणपती निमित्त गोवेकरांसाठी चांदी आणि हिऱ्यांचे दागिने किसना पारंपरिक व नाविन्यपूर्ण डायमंड दागिने लगलगत्या आभूषणाचा रुपेरी संगम पोद्दार ब्रदर्स खडे बाजार बेळगाव Shriram Innovation, a leading and trusted name in designer hardware for your stunning villas, apartments and homes. We have a wide range of designer hardwares, vinyl and plywoods spread up into 14,000 square feet showroom at Belagavi, Karnataka. Shriram Innovation, Mahatma Phule Road, Shahapur, Belagavi, Karnataka. घरातल्यांची आवड निवड सांभाळपाची प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेवपाची केन्नाय चूक घडटा ती हासून भरपाची तातूंत म्हज्या स्वता खातीर सवड काडपाची शेवटी जबाबदारी ती घर चलोवपाची ह्या सगळ्यान म्हाका साथ आसा फक्त प्रभुदेसाय इलेक्ट्रॉनिक्सची प्रत्येक घरा खातीर घरातल्या प्रत्येका खातीर प्रभुदेसाय इलेक्ट्रॉनिक्स घरातले इंटेरियर बदलपाचे आसा बेळगावाच्या प्रसिद्ध बालाजी हार्डवेरान मुजरत भेटियात गोंयकारां खातीर स्पेशल डिस्काउंट संपर्क करात 9448036853 आणि 8197941732. प्रथमेशा प्रथमनमितो मी तुझला विद्यादायका विनायका मंगलमूर्ती मोरया
ब्राह्मणेश्वर महाराज की जय। श्री पवनपुत्र हनुमान की जय। रूप भयंकरा मना तुझे निर्मळ करुणा करा देवा ब्राह्मणेश्वरा करुणा करा देवा ब्राह्मणेश्वरा। ब्राह्मणेश्वरा करुणा करा भक्त संकटी पावरे देवा मनोभावे करीना तुझी सेवा भक्त
शंकरा देवा हे गौरी गजानना मोरया हे गौरी गजानना मोरया शिवसुत गणराया गजर करीतो तुझला हे शिवसुत गणराया गजर करीतो तुझला हे पार्वती नंदना गजर करीतो तुझला हे पार्वती नंदना गजर करीतो तुझला गजर करीतो तुझला गजर करीतो तुझला हे गौरी गजानना मोरया शिव गौरी गजानना मोरया गौरी गजानना मोरया शिव गौरी गजानना मोरया हे गौरी गजानना मोरया शिव गौरी गजानना मोरया गौरी गजानना मोरया शिव गौरी गजानना मोरया गजर करीतो तुझला हे विघ्नेश्वरा गजर करीतो तुझला हे विघ्नेश्वरा गजर करीतो तुझला विघ्नेश्वरा गजर करीतो तुझला विघ्नेश्वरा गजर करीतो तुझला विघ्नेश्वरा विघ्नराजेंद्र विघ्नेश्वरा विघ्नेश्वरा तू विघ्नेश्वरा मयुरेश्वरा तू सिद्धेश्वरा विघ्नेश्वरा तू सिद्धेश्वरा विघ्नराजेंद्र विघ्नेश्वरा मयुरेश्वरा तू सिद्धेश्वरा विनायका विकटा माझा लंबोदरा विनायका विकटा माझा लंबोदरा मोरया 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 हे मोरया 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 हे मोरया शिव गौरी तनय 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 शिव गौरी तनया मोरया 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 हे मोरया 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 मोरया हे मोरया मोरया हे मोरया घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यांनी पाहिन रूप तुझे